मनमोहन कुंज बिहारी हे नागर हे बनवारी तव स्पर्शाची किमया न्यारी प्रसाद सेवाती हितकारी तिरावर चारकुली हे स्थान हि सुन्दर चक्र से आगमन झाले सी दर्शन दिधले पुटा देवनिया इंद्र भटाला अमृत वचने सांगुलागला पूजा अवसर काढ़ जावे पुष्प एक बरी द्यावे त्रयता पाचा दुखासि सिनिवारी

सकृत सेवा करत रहावे हे देख ले तै प्रसाद सेवा नित आचरिता विधि विधि ने ची जाय दिगंता गोदामाई चा त्या का ठावरुनी प्रकट जाहली प्रभुजी वाणी ईश्वर आरती उपज अन्तरि प्रसाद सेवाति हितकारी विधीचा परिहार होनी धर्मी दक्षता येईल जीवनी विघ्न भया उपशांती होईल विधि सबीज होनी जाईल दैवतया सा करुणया अनिष्ट पण जातील विलया ईश्वरहृदयैकनवताटे सन्निधानतया द्या ताम कामसकालि सत्वा जिभारि प्रसाद सेवाति हितकारी पवित्र तिथे खेळला से राजीव नेत्र राऊळ मायव पाप जगाचा दर्शनी जात से ताप मनाचा आईम भटाने ती घेतली राऊळ चरणी अर्पण केली कापूस तीचा पावन झाला कोसल्याचा पण प्रसाद केला प्रसादाची नौकाच आहे न्यारी प्रसाद सेवा हितकारी केश नारायण हर्षितले सागरासी भरते आले क्षिरोदक पोत् शिरुनिया नीर समके काया घडावी भेद घावीन कली नवलाई नागुबाई सालाबडलेली सौराष्ट्रातून जाडी आणली गो गो काही भावसातरी प्रसाद सेवा हितकारी। वर्षामधेही पर रूपाचे स्वरूप पाहतो प्रभु स्वताचे जणा सोबत ही बोलत गेला सांग प्रभु तुझी कसली लीला भान वस्पी पुरुष मनाचे कवाड के शव मदरणीया जी त्रे वडी बहिर्वासुधारी स्यावडी छिन्नस्थली पापा निवारि प्रसाद सेवा सिकारी खड़क चिकारा, आलिंगीत मि असे कपा कवाड सौरङ्गराज मठा से लोही वन्दन करवसे महाद्वारि सा सकल टोप रे उहे गावाहुन मातंग आला त्री बड़ी भी भूला दे उन गेला पर बाची दुटी ही मलहारी प्रसाद सेवाती हितकारी संगति ने ओटे गोटे जैसे गुणान से असती साथे कोण भाग्यवान ये उन्हीं गेला ला मुदियां दे उनी गेला ला निर्ले पच्ची अनुले पन दे तो समर जीवाशी निर्मर खरी तो काळे चादरवा भोवती, खेल खेड़ खेलनी वेड समूति गुणवन्त है सम्बन्थानि सारी प्रसाद सेवाती हितकारी चित्र सेंद से वेला कलाप दिधले साधाई साला चरण का दिवरी चरणा की उमटली प्रभु गुणाची, की ही परवा प्रभु जयावरी बरी विसावा मा साचा सा कटोरा गे जलपानने मानन्दन दातपणि पावन ते सारी प्रसाद सेवाती हितकारी वा की वाम चरणी प्रभु गुढ्या गुढा प्रभुची वारी प्रभुजी निगुढ त्या गुढ्याची दाण्डि चाने सुशोभित खाली ओ साडी परस्पर शी दयाघना च दृशाशमविते मनु सागरसुपुत होते पदारया वस्तुचि अविकारी प्रसाद सेवाती हितकारी नमन सार पुुटिया महात्रारणी राजमठा कवाडो भे मुक्तीचे दार उघले ी पावन साधा सा तुझे भाग्य आगळे दाड नखे तू आहे अधिकारी प्रसाद सेवाति हितकारी दीने पण गौरव केला दुटियर पूनी न बस फेरीला गरुड नीलती दुटी गोमती महेंद्र दिधली प्रभु साथी श्री चरणा से करण्या पाली मांडे गेले ईश्वर ठाया पर परिसाचा स्पर्श भगवंताचा भगवन्ता कव्यामु भाकरी, प्रसाद सेवाति हितकारी ळ घेऊन बाळ झाले आणि पोहऱ्याला संबंध दिधले प्रणाम करतो तया चर्माला तो फोडणा आणि काबिला मूत संस्थानिक राजा प्रभुपासी गेला दर्शन खाजा मणे आदमी सफल दहलो सनिवालो दिवी देता तृप्त भारी

काय करावे नवते करा कणतनवते नागेव होते भूते नाग दयासी दुटी आखवली गोसाबिया दाखविली गुरु दाखवली दाटुनी आल्या प्रसन्नते आचार्यांसी देव म्हणाले त्वरी प्रसाद सेवाती हितकारी दाकोसा सद्भाव बहरला गोसावियांचा वियांचा सन्निकट केला सवरी आनिक जाडी गोमती घोंगडे आनी यले देवा साथी पाच रंगा रंगात रंगली ऐसी जाडी प्रभुराया दिधली क्या भेटी ने मंगल मंगल सुहळा सोभरा धला पागडे पितरा तेरि प्रसाद सेवाती हितकारी देव सजवला अङ्गिटोपरे साज चढ़विला साम्ब कलस दोनी कड़े होते आदर भावाल भरते सांपे गौर तनु सुन्दर राजे पण पतिप भुम दोने फुटले पण रंग निराळे लावण्याची मूर्ति दिस साजेरी प्रसाद सेवा हितकारी या मनोरथ करी त्यांची जाया वस्त्र सम्पूर्ण वंदन के ले परमेश्वरा अर्चन धले पुणे पया से भाग्य उजले उपान् प्रभु चरणी दिधले पदकमला पादुगे नमन कीतुया चर्माला रामदेवाटी ती इन्दोरि प्रसाद सेवा हितकारी ेघर मेघा पाग खाली तसे तो जगदानी आ पत्रचिया गोसाविया पुेया झाले प्रभु कृपे च प्रसाद घन स्वतच गन हो साचा पाठ आठवीणे ने गावासे असे बाणे हितभंगती पूजनीय संसारी प्रसाद सेवाती हितकारी अमलार जुन हे द्वापरा मूना परतुन आले भेटी लागून संबन्ध होता तरंग उठले काष्ट इष्टदायक झाले भोह ताटवाटि थाळा सकळ हि धातु गङ्गाळा ताम्बे देवाने पावन केले श्रीकरस्पर्शा स्पर्शाने आरोगणेचा खांब नमस्कारी प्रसाद सेवाति हितकारी महेन्द्र व्यासा तव मेधातुन मेघ परसले लीरा धन द्रविडदेशा मधला ब्राह्मण त्यानी केले पूजन पाकाव चिति गादी पुजावी चि दुटी वंदावी प्रभु लिळे अजबची दुनिया तेवचिजाहला कृष्ण कनहिया माठ पोड़न्या स्वता खडा मारी प्रसाद सेवाती हितकारी चक्रदला स्वामी प्रभुराया करड खड़े डुर आसने जानवे आठव अंत करणे भोग रामा चाचा सो पानासी वंदन माझे का पुर आरती नगरी देवची आले परसनायके के पूजन केले ये वस्त्रा उन, भाव भावधरुणया के ले पूजन अतिकहणा से गहण सारी प्रसाद सेवाती हितकारी गडरणे याचित्रिवी वसे मी धरीया भांडे भाडे माचळी मासळी आहे जी मावळी सच्चिदानन्द तु स्वरूपादेवा अन्य नसे मजखो विसावा गुरुकुलाचा सकल ीयल सारी प्रसाद सेवाति हितकारी हे प्रासाद स्थवन देवाचे, पठन कीजे प्रेमणवाचे संकटहारी विघ्न निवारिणी प्रसाद सेवा आहे भूतभय अोर भयासे सावट जात से ते कायम देहरोग अणी करणी बाधा विलया जाति सकल विपदा प्रसादा हि कैवारी प्रसाद सेवाती हितकारी वंदन नित्य घावे निरामय मम जीवन भावे प्रसन्नते जरा किवा ईश्वर भाव भावस्पुरावा निर्गुण सत्त्व हि अङ्गि भरावे प्रसाद पूर्ण मोहरावे तव स्पर्शा स्पन्दन असावे नजरेने पाहुन घ्यावे ही भिकाची आर्त प्रभु स्वीकारी प्रसाद सेवाती हितकारी